राज्याच्या मत्स्य व्यवसाय विभागाचा कारभार आणखीन प्रभावी आणि वेगवान होणार आहे। शासनाने विभागाच्या कर्मचारी रचनेचा आकृतीबंध पूर्ण आढावा घेऊन त्यात सुधारणा केल्यात। यामुळे नवीन कर्मचाऱ्यांची भरती होईल आणि विभागाची कामकाज क्षमता वाढेल। सुधारित आकृतीबंधानुसार एकूण 1397 पदं निश्चित करण्यात आली आहेत। यात 1059 नियमित पदं आणि 338 बाह्य स्रोतातील पदांचा समावेश आहे। मंत्री नितेश राणे यांनी मत्स्य व्यवसाय विभागाचा पदभार स्वीकारल्यानंतर या आकृतीबंधासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला। त्यामुळे 2007 नंतर प्रथमच कर्मचारी भरती करण्याचा हा आकृतीबंध या खात्यात मंजूर झालाय। पूर्वी विभागात 1050 पदं मंजूर होती, त्यातील 82 पदं 2023 मध्ये रद्द करण्यात आली होती। आता उरलेल्या 968 पैकी 11 पदं रद्द करून 440 नवीन पदं मंजूर करण्यात आली आहेत। यामुळे विभागाची एकूण मनुष्यबळ संख्या 1397 पर्यंत पोहोचली। 380 नियमित नवीन पदं निर्माण करण्यात आली असून 11 जुनी पदं रद्द करण्यात आली आहेत। रिक्त आणि व्यपगत पदं पुनरुज्जीवित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे। प्रकल्प व्यवस्थापक, कोळंबी बीज उत्पादन केंद्र, दापचरी हे पद रद्द करून तिथं मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी प्रमुख म्हणून काम पाहतील।